नमस्कार विद्यार्थ्यांनो, दुसऱ्या लिपीतील आ हे अक्षर आपण मागील व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. आज आपण त्याच्या पुढील जे हे अक्षर कसं काढायचं आपण या ठिकाणी पाहणार आहोत. बघा, या ठिकाणी 4 लाईनमध्ये तुम्हाला जे अक्षर कसं काढायचं ठिकाणी दाखवलेलं आहे गडद अशा काळ्या पेनाने. त्यानंतर इथं डॉटेड बिंदू दिलेले आहेत. त्या बिंदूंच्या वरून तुम्ही पेन्सिलीने गिरवून जे हे अक्षराचा तुम्ही सराव करायचा आहे. आणि त्याच्यानंतर खाली जे काही 4 लाईनची जी काही ओळ दिली आहे त्या ओळीमध्ये जे हे अक्षर काढायचं आहे. हे अशा पद्धतीने काढायचं जे हे अक्षर. असं हे पूर्ण एक ओळ भरून काढायचं आहे. आणि त्याच्यानंतर काय करायचं, तुम्ही जर एक 4 रेघी वहीमध्ये एक पान भरून जे हे अक्षराचा तुम्ही सराव करायचा आहे. आता बघा, त्याच्या खाली काय दिले आहे बघा, आयडेंटिफाय द ॲनिमल्स, से देअर नेम्स आफ्टर द टीचर. या ठिकाणी जे काही प्राणी दिलेले आहेत तुम्ही ते प्राणी ओळखायचे आहेत आणि टीचर तुम्हाला त्याचं नाव सांगतील आणि टीचरांच्या पाठीमागून तुम्ही म्हणायचं आहे. इथं बघा काय दिलं आहे, ही काय गाय, गायचं चित्र आहे. खाली काय दिले, COW, काऊ. काऊ म्हणजेच काय, गाय. सगळ्यांनी गाय बघितलेली आहे, बरोबर आहे की नाही. शेतकरी लोकांच्या घरामध्ये गाई किंवा म्हशी ह्या असतातच. म्हणजे COW, काऊ म्हणजे काय, गाय. या ठिकाणी बघा, हे काय मांजर आहे. मांजराला काय म्हणतात तर कॅट असं म्हणतात, CAT, कॅट. कॅट म्हणजे काय, मांजर. त्यानंतर बघा, या ठिकाणी काय कुत्रा आहे. कुत्रा सगळ्यांनी बघितलेला आहात, त्याला काय म्हणतात तर DOG, डॉग. डॉग म्हणजे काय, कुत्रा. त्यानंतर बघा, शेळी. तुम्ही शेळीसुद्धा बघितलेली असणार आहे, बरोबर आहे काय. शेळीला इंग्लिशमध्ये काय म्हणतात, गोट असं म्हणतात, GOAT. गोट म्हणजे काय, शेळी. त्यानंतर बघा, या ठिकाणी काय, हा घोडा आहे. सगळ्यांनी घोडा बघितलेला असणार आहे, बरोबर आहे की नाही. त्याला काय म्हणतात इंग्लिशमध्ये काय म्हणतात तर हॉर्स असं म्हणतात, HORSE. हॉर्स म्हणजे काय, घोडा. त्यानंतर बघा, या ठिकाणी काय गाढव आहे. दिसतं का गाढव. गाढवाला काय म्हणतात इंग्लिशमध्ये डॉंकी, DONKEY. डॉंकी म्हणजे काय, गाढव. गाढव हे ओझं वाहून नेण्यासाठी याचा उपयोग करतात, बरोबर आहे काय. गाढवाचा उपयोग काय करतात, ओझं वाहून नेण्यासाठी करतात. त्याचप्रमाणे ह्या घोड्याचा उपयोग काय करतात, त्याच्यावरती बसून फिरतात सुद्धा आणि ओझं वाहण्यासाठी किंवा घोडागाडी करून ओझं वाहण्यासाठी सुद्धा याचा उपयोग करतात घोड्याचा. त्यानंतर एक आहे गोट. गोट म्हणजे काय तर शेळी. ह्या शेळीचं दूधसुद्धा आपण खातो, कारण शेळीचं दूध अतिशय पौष्टिक असं असतं आणि या शेळीचा उपयोग मांस खाण्यासाठी सुद्धा केला जातो. त्यानंतर बघा, या ठिकाणी काय कुत्रा आहे. कुत्रा हा काय करतो, घराची काय करतो, राखण करतो, बरोबर आहे की नाही. इमानदार प्राणी आहे. सगळ्या प्राण्यांच्या मध्ये इमानदार असा प्राणी हा कुत्रा आहे. त्यानंतर बघा, हे काय आहे तर हे मांजर आहे. मांजर काय करतं तर घरामध्ये असलेले उंदीर काय करतं ते पळवून लावतं किंवा त्यांना ते शोधून काढून काय करतं खातं हे मांजर. काऊ. काऊ म्हणजेच काय तर गाय. गाईपासून आपल्याला काय मिळतं तर दूध मिळते. तर अशा पद्धतीनं आपण हे प्राणी, हे सगळे प्राणी कसे तर पाळीव प्राणी आहेत. पाळीव प्राणी म्हणजे काय, आपण हे सगळे काय करतो आपल्या घरामध्ये पाळतो, असे पाळीव प्राणी आहेत. आणि त्यांना इंग्लिशमध्ये काय म्हणतात हे आपण बघितलं. आता काय करायचं, तुम्ही वहीमध्ये 4 रेघी वहीमध्ये COW, काऊ असं लिहायचं आणि पुढं गाय असं मराठीमध्ये लिहायचं. अशा पद्धतीनं एक अक्षर हे 5 वेळा लिहायचं आहे. अशा पद्धतीनं काऊ 5 वेळा, कॅट 5 वेळा, डॉग 5 वेळा, गोट 5 वेळा, हॉर्स 5 वेळा आणि डॉंकी 5 वेळा. अशा पद्धतीने तुम्ही काय करायचं, हे वहीमध्ये लिहून ते पाठ करायचं आहे. धन्यवाद.